आहोत। भारतामध्ये वाघांच्या मृत्यूचं प्रमाण चिंताजनक बनलंय। 3 महिन्यांमध्ये वाघांचा सर्वाधिक मृत्यू झालेला आहे। मध्य महाराष्ट्रामध्ये वाघांचा 41% मृत्यू झालाय। भारतात गेल्या 3 महिन्यातील वाघांच्या एकूण मृत्यूपैकी सर्वाधिक 64% मृत्यू मध्य भारतात झालेले आहेत। यातील 41% मृत्यू हे एकट्या महाराष्ट्रामध्ये तर 23% मृत्यू मध्य प्रदेश मधील आहेत। विशेष म्हणजे यातील अधिकांश मृत्यू संशयास्पद असल्यानं वाघांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत। क्लॉ या संस्थेकडनं दरवर्षी संपूर्ण भारतातील वाघांच्या मृत्यूची आकडेवारी दिली जाते। या आकडेवारीनुसार दर 2 दिवसांत 1 वाघ मृत्युमुखी पडत आहे। अतिशय महत्वाची आकडेवारी वाघांच्या संदर्भातली समोर आलेली आहे। वाघांचं अस्तित्व चिंताजनक बनत चाललंय। यावर्षी पहिल्या महिन्यातच संपूर्ण भारतामध्ये 39 वाघ मृत्युमुखी पडलेले आहेत। यातील महाराष्ट्रातली आकडेवारी हादरवणारी आहे। राज्यात नवीन वर्षाची सुरुवात 3 वाघांच्या मृत्यूनं झाली आहे। उमरेड पवनी करांडला अभयारण्यात 2 बछड्यांसह वाघिणीचा संशयास्पद मृत्यू झालाय। राज्यातील वाघांच्या एकूण मृत्यूंपैकी 50% अधिक मृत्यू शिकारीमुळे झाल्याचं निष्पन्न होत आहे।